नमस्कार, माझे नाव महावीर धनपाल पाटील, राहणार वस्सगडे, तालुका कर्वे, जिल्हा कोल्हापूर। येथील मी शेतकरी असून मी भात पिकाचं बीज प्रक्रिया करणार आहे। त्यासाठी तीन प्रकारची बीज प्रक्रिया मी करणार आहे। त्यासाठी लागणारी सामग्री इथं ठेवलेली आहे, त्या पद्धतीने मी आता ते करणार आहे। मी प्रथम मिठाच्या पाण्यानं भाताची बीज प्रक्रिया करणार आहे, कारण मी भात बियाणं हे घरचं वापरत आहे, त्यामुळे मला मिठाच्या पाण्यामध्ये बीज प्रक्रिया करावी लागणार आहे। त्यानंतर रासायनिक बीज प्रक्रिया करणार आहे आणि त्यानंतर जैविक बीज प्रक्रिया करणार आहे। आणि ही सामग्री आहे, हे 300 ग्रॅम मीठ आहे आणि हे 10 लिटर पाण्यामध्ये मी मीठ घालत आहे। हे मिठाला हे मी गोळवून घेतो। मिठामध्ये पोचट भात हे मिठाच्या पाण्यामध्ये पोचट भात हे वर येतात, म्हणून मिठाची बीज प्रक्रिया करावी लागते। हां, अशा प्रकारे पोचट बियाणे हे पाण्यावर तरंगतात आणि हे बियाणे नंतर आपण चाळणीच्या साह्याने बाजूला काढून घ्यायचं आहे। हे पोचट बियाणे तरंगायला आले आहेत, हे भाताचे पोचट बियाणे आहेत, हे उगवत नाहीत खराब। त्याला आपण चाळणीच्या साह्याने बाजूला काढून घेत आहोत। मिठाची प्रक्रिया केल्यानंतर स्वच्छ पाण्यानं दोनदा हे बियाणं धुवून घ्यायचं आहे। स्वच्छ पाण्यात बीज दोनदा धुवून घेतलेलं आहे। प्रति किलो 2.5 ग्रॅम या प्रमाणात कार्बन एंजिम आपल्याला आता लावून घ्यायचं आहे। आणि कार्बन एंजिम का लावायचं, तर जमिनीतून जे बुरशीजन्य आजार येतात किंवा रोग किडी वगैरे त्या बियाणाला व मुळाला लागू नये, म्हणून ही बीज प्रक्रिया करायची आहे। आणि आता हे मी ते लावून घेणार आहे। आता हे मी सगळ्या याला लावून चोळून घेणार आहे। असं आपण त्याला घोळून घ्यायचं आहे, घोळल्यामुळे जरा व्यवस्थित त्याला सगळीकडे एकसारखं लागतं। रासायनिक प्रक्रिया केल्यानंतर आता आपण जैविक बीज प्रक्रिया करणार आहोत आणि त्यासाठी अजॉक्टोबॅक्टर आणि PSB हे दोन्ही जीवाणू आता आपण घेतलेलं आहे। आणि PSB हे स्पोराद विरघळणारे जीवाणू आहेत आणि नत्र स्थिरीकरण करणारे अजॉक्टोबॅक्टर आहेत। आता ते लावण्यासाठी आपण गुळाचं पाणी थोडंसं वापरणार आहोत ते चिकचिक करण्यासाठी। त्याला लावतो आणि आता PSB जीवाणू टाकून घेतो आणि याचं प्रमाण आहे 25 ग्रॅम 1 किलोसाठी वापरायचं आहे। दोन्हीचं प्रमाण सारखंच आहे। हां, आता आपण यात अजॉक्टोबॅक्टर टाकत आहोत। हे दोन्ही त्यात आता हळूहळू काढून घेणार आहे, एकदमच दोन्ही काढून घेतो। आता अशा पद्धतीने ह्याला सावकाश हळू घोळून घ्यायचं, एकसारखं ह्याला जीवाणू एकसारखं लागतं। अशा प्रकारे बीज प्रक्रिया केल्यानंतर अर्धा तास हे बियाणे सुकवून घ्यायचं आहे आणि सुकवल्यानंतर पूर्ण ते टोकणीसाठी वापरायचं आहे। आणि ह्या प्रकारे शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया करावी। आणि बीज प्रक्रिया केल्यामुळे रासायनिक खताची बचत होते, उगवण क्षमता चांगली होते व रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो। एवढ्यासाठी बीज प्रक्रिया ही महत्त्वाची आहे।